अफलातून दिसते आणि जसं मी सांगितलं फार अशी पातळ नसते ही लस्सी बेसिकली। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण आंब्याची लस्सी कशी बनवायची ते बघूयात। तर गेल्या वर्षी आपण खूप साऱ्या आंब्याच्या रेसिपीज बघितल्या आहेत, जसं की आंब्याचा केक, आंब्याचा कलाकंद, आंब्याची बर्फी, मँगो मस्तानी आणि बऱ्याच आता मला नावं पण आठवत नाही आहेत, मँगो आईस्क्रीम पण बघितलं होतं आपण कसं बनवायचं। तर अशीच एक वेगळी ही रेसिपी आहे, भारतामध्ये नाही पण अमेरिकेत ही खूप अशी पॉप्युलर रेसिपी आहे मँगो लस्सी। कुठल्याही इंडियन रेस्टॉरंट किंवा मंदिरात वगैरे तुम्ही गेलात की हे हमखास असतेच आणि लोक आवडीने ती ऑर्डर करूनही घेतात। तर कशी बनवायची ही मँगो लस्सी ते बघूयात। इथे आंबे आहेत माझ्याकडे, तर साधारण 3 मीडियम साईजचे आंबे, त्याच्या साली काढून फोडी करून घ्यायचं। हे आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात। साहित्य फार काही लागत नाही म्हणून मी दाखवत नाही आहे। त्याचबरोबर साधारण 4 चमचे साखर मी घेतली आणि आपण रस करतो आंब्याचा त्याच पद्धतीने आधी याचं प्युरी करून घ्यायची। आधी हे मिक्सरमध्ये ब्लेंड करून घ्यायचं, फिरवून घ्यायचं। परफेक्ट। आता ही आपली प्युरी व्यवस्थित बनवून झालेली आहे। आता या प्युरीमध्ये काय करायचं, या प्युरीमध्ये मी 1 कप दही घालते आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं आपण यामध्ये दूध पण घालतो आणि हे पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं। खूप पातळ असते ही लस्सी, थोडीशी दाटसरच असते। परफेक्ट। आणि आता आपली ही मँगो लस्सी बनवून तयार आहे। आता आपण ही सर्व करूया। तर इथे ग्लासमध्ये मी ऑलरेडी आईस क्यूब्स घातलेले आहेत। आता ही लस्सी वाव, मस्त अफलातून दिसते आणि जसं मी सांगितलं फार अशी पातळ नसते ही लस्सी बेसिकली। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी बरोबर। तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा।